श्री स्वामी समर्थ नमस्कार प्रियस्वामी भक्तांनो नमस्मरणात इतकी ताकद आहे जी इतर कोणत्याही गोष्टीतून आपल्याला मिळत नाही म्हणूनच आज मी तुमच्यासाठी श्री स्वामी समर्थ महाराजांचा चमत्कारिक मंत्र घेऊन आलेलो आहोत ह्या मंत्राचा आपल्याला नमस्कार जो आज आप तुम्ही आज प्राप्त करून घ्या हा प्रभावी मंत्र जर तुम्ही ऐकला तर तुम्ही अडकलेले सर्व काम पूर्ण होऊन लागतील तुमचे कर्जाचे हप्ते लवकरात लवकर फिटावे असे तुम्हाला वाटत असेल तर दररोज दहा मिनिटे तरी तुम्ही मोबाईलवरती हा मंत्र लावून चालू करून ठेवा तुम्हाला हा मंत्र फक्त ऐकायचा आहे आणि मनातल्या मनात, मनात उच्चारायचा आहे तुम्ही तुमच्याही मनात सतत निगेटिव्ह विचार करत राह असतील तर हा मंत्र तुम्ही दररोज दहा मिनिटे ऐका असे पाच दिवस केल्यानंतर तुम्हाला नक्कीच असा फरक दिसून येईल लक्षात ठेवा आपण जितक्या श्रद्धेने देवावर विश्वास ठेवतो तितक्याच मनान हा मंत्र ऐकण्यामध्ये कंजूस करू नका कमीत कमी एक साठ वेळा किमान त्यापेक्षा जास्त ऐका आता वेळा तुम्ही मंत्र ऐकू शकता तुम्हाला फक्त तुमच्या दिवसांभरात वीस ते पंचवीस मिनिटे या मंत्रासाठी द्यायची आहेत असे केल्याने तुम्हाला तुमच्या जीवनात अनेक दिवसांपासून एखाद्या चमत्काराशी वाट पास असाल तो दिवस आज आला आहे या चमत्कारिक मंत्रामुळे तुमचा सर्वोच्च इच्छा पूर्ण होणार आहे श्री समर्थ असा आशीर्वाद तुमच्यावर कायमचा राहणार आहे चला तर मग स्वामी भक्तांनो आपण उशीर न लावता या शक्तिशाली मंत्राला सुरुवात करूया ॐ श्री स्वामी समर्थाय सर्वसिद्धिप्रदाय नमः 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 ॐ श्रीस्वामी सर्वसिद्धिप्रदाय नमः ॐ श्री सर्वसिद्धिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी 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 समर्थाय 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 सर्वसिद्धिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी सर्वसिद्धिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी सर्वसिद्धिप्रदाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय सर्वसिद्धिप्रदाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय सर्वसिद्धिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी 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 समर्थाय सिद्धिप्रदाय नमः ॐ श्री समर्थाय सर्वसिद्धिप्रदाय नमः ॐ श्री समर्थाय सर्वसिद्धिप्रदाय नमः ॐ श्री समर्थाय सर्वसिद्धिप्रदाय नमः ॐ श्री समर्थाय सिद्धिप्रदाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय सर्वसिद्धिप्रदाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय सर्वसिद्धिप्रदाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय सर्वसिद्धिप्रदाय नमः ॐ श्री समर्थाय सर्वसिद्धिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी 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 सर्वसिद्धिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी सर्वसिद्धिप्रदाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय सर्वसिद्धिप्रदाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय सर्वसिद्धिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी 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 सर्वसिद्धिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी सर्वसिद्धिप्रदाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय सर्वसिद्धिप्रदाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय सर्वसिद्धिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी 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 समर्थाय सिद्धिप्रदाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय सर्वसिद्धिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी सर्वसिद्धिप्रदाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय सर्वसिद्धिप्रदाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय सर्वसिद्धिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी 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 समर्थाय सर्वसिद्धिप्रदाय नमः